कधी रागीच्या मुरमुऱ्यांची भेळ खाल्ली आहे का मंडळी? नाही खाल्ली असेल तर ही भेळ एकदा नक्की ट्राय करा, जी प्रोटीनने भरलेली आहे. तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये, फिटनेस जर्नीमध्ये खूप जास्त हेल्प करेल. माझी वेट लॉस जर्नी ह्या भेळमुळे खूपच जास्त यमी आणि हॅपी जात आहे. तर चला बनवूया हेल्दी रागी भेळ. सर्वप्रथम रागीचे मुरमुरे घ्या. हे मुरमुरे तुम्हाला कोणत्या पण राशनच्या दुकानावर किंवा डीमार्टमध्ये खूपच इझिली मिळून जातील. त्यानंतर एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा, टमाटर आणि मी इथे शिजवलेले अख्खी मूग टाकत आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही मोड आलेली मूग पण टाकू शकता. त्यानंतर कलमी केरी तुमची इच्छा असेल तर, एकदम बारीक चिरून घेतलेली काकडी आणि भाजून घेतलेले शेंगदाणे आणि डाळवा पण तुमची इच्छा असेल तर टाका. त्यानंतर कोथिंबीर टाकून एकदम चांगलं मिक्स करून घ्यायला. त्यानंतर चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर आणि लिंबूचा रस हे सगळं टाकून आता याला चांगलं मिक्स करून घ्या आणि तुमची इथे हेल्दी रागी भेळ तयार आहे मंडळी. तुम्ही आता एन्जॉय करा आणि नक्कीच मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.